हॅलो फ्रेंड्स, एन्व्हायरमेंटल सिरीजची आता आपण नेक्स्ट पार्ट घेत आहे. दुसरा टॉपिक चालू आहे आपला. तर फॉर्म्स ऑफ एनर्जी काय आहे? फॉर्म्स ऑफ एनर्जी. फॉर्म्स ऑफ एनर्जीमध्ये दोन पार्ट पडतात. कुठला आहे? एक आहे कन्व्हेन्शनल और नॉन रिन्युएबल. कन्व्हेन्शनल म्हणजेच काय आहे? कन्व्हेन्शनल म्हणजे काय? जे रिन्यू होऊ शकत नाहीत, म्हणजे नॉन रिन्युएबल सोर्सेस. आणि दुसरं कुठलं आहे? नॉन कन्व्हेन्शनल, किंवा त्याला काय म्हटलं असतं? रिन्युएबल सोर्सेस. त्याला काय म्हटलं जातं? नॉन कन्व्हेन्शनल म्हणजेच कुठलं आहे? रिन्युएबल. रिन्युएबल म्हणजे काय? जे नवीन रिन्यू करू शकतो, म्हणजे हवा, सूर्यप्रकाश, पाणी, हे रिन्युएबलमध्ये येतं. किंवा नॉन कन्व्हेन्शनल. कन्व्हेन्शनल म्हणजे काय? नॉन रिन्युएबल. मित्रांनो, बरेचसेच लेक्चर एन्व्हायरमेंटचे झालेले आहेत. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून न्यू नोटिफिकेशन त्यांना मिळत जाईल. आणि जे आत्ता जेवढे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी लाईक शेअर भरपूर करायचा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आता आपण नेहमीच क्वेश्चन विचारत असतो. मध्यंतरी बरेचसेच क्वेश्चन मी विचारत असतो, जेणेकरून तुमचाही अभ्यास होत जाईल. त्याचबरोबर मागच्या लेक्चरला मी सांगितलेलं होतं की जे मुलं उत्तर देतील त्यांची नावं मी ह्या लेक्चरला घेणार आहे. तर बघा, पहिल्यांदा उत्तर दिलं होतं इलायझा तांबोळी. इलायझा तांबोळी ह्या मुलीनं सर्वात प्रथम उत्तर दिलेलं होतं. तिच्यासाठी एक सर्वांनी लाईक केलं पाहिजे. इलायझा तांबोळी अतिशय सिन्सिअर मुलगी आहे. तिनं प्रत्येक वेळी आपल्या कमेंटला सर्वात प्रथम ते आन्सर देत असते. 2 नंबर जे आहे ते यादव पाटील म्हणून आहे, वैभव यादव पाटील. ह्या 2 मुलांसाठी 2 लाईक तुमची झालीच पाहिजेत. कारण का आजपासून जी मुलं सर्वात प्रथम आन्सर देतील त्यांचे, किंवा जे सगळेचे सगळे आन्सर देतील त्यांचंही नावं मी इथं घेणार आहे. तर क्वेश्चन आता पहिला आहे तुमचा, फॉर्म ऑफ एनर्जी. फॉर्म ऑफ एनर्जी उत्तर आहे बघा, नॉन कन्व्हेन्शनल अँड कन्व्हेन्शनल. नेक्स्ट काय? एक्झाम्पल्स ऑफ फॉर्म ऑफ एनर्जी. आता एक्झाम्पल्स कुठले कुठले आहेत बघा. एक्झाम्पल्स ऑफ फॉर्म्स ऑफ एनर्जी. एक्झाम्पल्स कुठले आहेत? देर आर 2 फॉर्म्स ऑफ एनर्जी. कन्व्हेन्शनल, त्यालाच काय म्हटलं जातं? नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. मग त्यात कुठले कुठले येतात? थर्मल एनर्जी अँड न्यूक्लिअर एनर्जी. क्वेश्चन नंबर 2 तुमच्यासाठी इथंच आहे बघा. कन्व्हेन्शनल किंवा नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेसचे उदाहरणं द्यायचे. तर उदाहरणं कुठले आहे? थर्मल एनर्जी आणि न्यूक्लिअर एनर्जी. नेक्स्ट काय आहे? नॉन कन्व्हेन्शनलचे उदाहरणं द्यायचे आहेत तुम्ही. नॉन कन्व्हेन्शनल और रिन्युएबल फॉर्म ऑफ एनर्जीचं उदाहरण द्यायचं आहे. कुठले आहेत? सोलार आहे, वाइंड आहे, टायडल आहे, जिओथर्मल आहे, बायोगॅस आहे, हायड्रो पॉवर एनर्जी सोर्सेस आहेत. मित्रांनो, हे जे उत्तर देणार आहे ते तुम्ही सेपरेट कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे, जेणेकरून व्यवस्थित एक्सेल शीट माझी जनरेट होत जाईल. तर आता बघा, थर्मल एनर्जी बघायची आहे आपल्याला. थर्मल एनर्जी म्हणजे काय? तर थर्मल एनर्जी रेफर्स टू द एनर्जी कंटेंट विथ सिस्टीम दॅट रिस्पॉन्सिबल फॉर इट्स टेम्परेचर. म्हणजे टेम्परेचर वाढल्यामुळं जी एनर्जी आपल्याला मिळत जाते त्याला काय म्हटलं जातं? थर्मल एनर्जी म्हटलं जातं. हीट इज फ्लो ऑफ द थर्मल एनर्जी फ्रॉम हाय टेम्परेचर टू लो टेम्परेचर. हाय टेम्परेचर टू लो टेम्परेचर आपली हीट काय होते? फ्लो होत असते. आता कन्व्हेन्शनल फॉर्म ऑफ एनर्जी बघा काय आहे. ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ थर्मल एनर्जी. क्वेश्चन नंबर 3 तुमच्यासाठी इथंच असेल, राईट. आणि क्वेश्चन नंबर 4, राईट ॲडव्हान्टेजेस ऑफ थर्मल एनर्जी आणि राईट डिसॲडव्हान्टेजेस ऑफ थर्मल एनर्जी. सेपरेटली हे सगळे क्वेश्चन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. इट इज वन ऑफ द मोस्ट ॲबंडंट एनर्जी सोर्सेस. इट इज इनएक्सपेन्सिव्ह कम्पेअर टू द अदर फॉर्म ऑफ सोर्सेस. इट कॅन लोअर ओव्हरऑल अमाऊंट ऑफ ग्रीन हाऊस. मला एवढं क्वेश्चन नंबर 5 सांगायचं आहे की इंडियामध्ये थर्मल एनर्जी किती % जनरेट होते. थर्मल एनर्जी
थर्मल एनर्जी म्हणजे ओव्हरऑल जर 100% ऑल एनर्जी सोर्सेस धरले तर त्यातली थर्मल एनर्जीचा वाटा किती आहे हे क्वेश्चन नंबर 5मध्ये तुम्ही टाकायचा आहे, कारण का खूप महत्त्वाचा हा क्वेश्चन आहे. मी हिंट देतो, 60%च्या वरच आहे ते. त्यानंतर काय, इट कॅन लोअर द ओव्हरऑल अमाऊंट ऑफ ग्रीन हाऊस गॅसेस. इट इज लीडिंग सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी टुडे. बाय प्रोडक्ट ऑफ बर्निंग कॅन बी यूज्ड फॉर कॉन्क्रीट अँड रोडवेज. बाय प्रोडक्ट ऑफ बर्निंग कॅन बी यूज्ड फॉर कॉन्क्रीट अँड रोडवेज. डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत, सोर्स ऑफ पॉप्युलेशन जास्त आहेत ह्याच्यातून. इमिट्स वेस्ट, SO2, नायट्रोजन ऑक्साईड गॅस. मला एक सांगा आता इथं ह्याच्यावरून क्वेश्चन नंबर 6 तुम्हाला मी विचारत आहे. क्वेश्चन नंबर 6, जो आपले ॲसिड रेन होती, ॲसिड रेनला ॲसिड जी रेन जी होते ते ॲसिड रेनला कोण रिस्पॉन्सिबल आहे, ॲसिड रेनला कोण रिस्पॉन्सिबल आहे, कुठला गॅस रिस्पॉन्सिबल आहे, हा तुमचा क्वेश्चन नंबर 6 असेल. फिजिकल ट्रान्सपोर्टेशन इज डिफिकल्ट, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन करणं फार डिफिकल्ट होऊन बसतं. टेक्नॉलॉजी टू प्रोसेस द कोल इन टू लिक्विड ऑर गॅसेस इज नॉट फुल्ली डेव्हलप. सॉलिड इज मोर डिफिकल्ट टू बर्न दॅन लिक्विड ऑर गॅसेस. डर्टी इंडस्ट्रीज, बघा डहाणू वगैरे तुम्ही थर्मल पॉवर बघितलं असेल तर तिथं समुद्राच्या ठिकाणी सुद्धा मला कोळशाचे काळे काळे हे दिसतात, त्यामुळं खूप डस्ट आणि हे खूप जास्त होतं तिथं. फॉसिल फ्युएल क्रिएट्स मोर पॉप्युलेशन अँड इमिशन, मोर पॉप्युलेशन अँड इमिशन होत असतं. आता नेक्स्ट फॉर्म काय आहे बघा, न्यूक्लिअर एनर्जी. न्यूक्लिअर एनर्जी मला तुम्ही क्वेश्चन नंबर 7 मी चालू करायच्या आधीच विचारतो. न्यूक्लिअर एनर्जीमध्ये फ्युजन असतं, इथं दिलेलंच आहे बघा. फ्युजन प्रोसेस होती का फ्युजन प्रोसेस होते हे मला तुम्ही सांगायचं आहे. क्वेश्चन नंबर 7मध्ये न्यूक्लिअर पॉवर or nuclear energy is the use of the exothermic nuclear process to generate useful heat and electricity. The term include nuclear fusion. हे बघा, फ्युजन, न्यूक्लिअर डिके अँड न्यूक्लिअर फ्युजन. पण मला तुम्ही हे सांगायचं आहे की रिॲक्टरमध्ये नक्की फ्युजन होतं का फ्युजन होतं हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. 7वा क्वेश्चन असेल तुम्हाला. आता कन्व्हेन्शनल फॉर्म ऑफ एनर्जी, क्वेश्चन नंबर तुमचा बघा 8वा आणि क्वेश्चन नंबर 9वा. काय आहे, ॲडव्हान्टेजेस ऑफ न्यूक्लिअर एनर्जी अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ न्यूक्लिअर एनर्जी हे आहेत. हे सेपरेट ॲडव्हान्टेजेस सेपरेट लिहायचे बघा. किती आहेत, 1 2 3 4 4 ॲडव्हान्टेजेस सेपरेट आले पाहिजेत आणि जे डिसॲडव्हान्टेजेस आहेत 6 डिसॲडव्हान्टेजेस आहेत हे सेपरेट कमेंट बॉक्समध्ये आले पाहिजेत तुमचे. ॲडव्हान्टेजेस काय आहेत बघा न्यूक्लिअर एनर्जी. इट प्रोव्हाइड क्लिअर पॉवर, it provides clear power. Fuel can be recycled. Get low cost power for today's consumption. म्हणजे पॉवर कॉस्ट काय असते ह्याचे कमी असते. इट इज विजिबल फॉर्म ऑफ एनर्जी इन कंट्रीज दॅट डू नॉट हॅव ॲक्सेस टू अदर फॉर्म ऑफ फ्युएल. म्हणजे ज्या ठिकाणी दुसरं कुठलंच वापरणं शक्य होत नाही तिथं काय वापरू शकतो आपण, न्यूक्लिअर एनर्जी वापरू शकतो. डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत बघा. इट इज पोटेन्शियल टू हाय रिस्क. म्हणजे जर लीक वगैरे झालं किंवा रिॲक्टर ब्लास्ट झाला तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं देशाचं, कारण का हे आपले DNA सुद्धा ट्रिगर करू शकतात. इट हॅज वेस्ट डिस्पोजल प्रॉब्लेम, म्हणजे वेस्ट ह्याचं डिस्पोज करताना खूप प्रॉब्लेम येतात. अर्थक्विक कॅन कॉजेस डॅमेज टू लीक. अर्थक्विक जर आला आणि रिॲक्टर जर डॅमेज झालं तर अवघड होऊ शकतं, त्यामुळं ह्याला जरा हे करावं लागतं, जपावं लागतं. इट लीड्स टू कंटामिनेशन ऑफ द एन्व्हायरमेंटल लॉंग टर्म. इट लीड्स टू कंटामिनेशन ऑफ एन्व्हायरमेंट. लाईफ टाईम ऑफ द न्यूक्लिअर पॉवर प्लॅन्ट इज लिमिटेड. म्हणजे लाईफ टाईमसाठी आपण त्याची गॅरंटी घेऊ शकत नाही. हे ह्याचे सगळ्यात मोठे काय आहेत, डिसॲडव्हान्टेजेस आहेत. तर मित्रांनो आज इथं थांबतो आहे आपण, जास्त लेक्चर मोठं होईल. मी तुम्हाला टोटल ह्यात 9 क्वेश्चन विचारलेले आहेत. ह्या 9च्या 9 क्वेश्चनची जो आन्सर देईल मला त्याचं नेक्स्ट लेक्चरला मी त्याचं नाव आधी घेईल सगळ्यात. आजच्या लेक्चरला कोणी गेलं होतं तर इलायझा तांबोळी,
इलायजा तांबोळी आणि यादव पाटील म्हणून एक स्टुडंट आहे, त्यानं सर्वच्या सर्व ॲन्सर दिले होते. या दोघांसाठी 1 लाईक जरूर करा. आणि मी आशा करतो की उद्याच्या लेक्चरला तुम्ही सर्वांनी ॲन्सर द्यावी, जेणेकरून सर्वांची नावं मला घेता येतील. आज इथं थांबतो आहे मित्रांनो, तुमच्यासाठीच हे सर्व करत आहे मी. जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझंही मोटिवेशन वाढेल. थांबतो इथं आपण. थँक्यू सो मच.